Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. नागपूरमध्ये ट्रॅफिक पोलिसांच्या एका अधिकाऱ्याला गाडीने ओढत नेण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे। नागपूरच्या सक्करदरा चौक येथे आपले कर्तव्य पार पाडत एका ट्रॅफिक हवालदाराने 4 चाकी गाडी चालकाला काही कारणांनिशी थांबवण्याचा प्रयत्न केला। मात्र गाडी चालकाने गाडीचा वेग कमी केला आणि अधिकारी समोर येताच त्याच्या जीवे मारण्याच्या प्रयत्नाने गाडी त्यांच्या अंगावर चालविली। सुदैवाने ट्रॅफिक अधिकारी हे गाडीच्या समोरच्या भागावर पडले व गाडी चालकांनी त्यांना काही अंतरावर ओढत नेले। यात एका दुचाकी चालकाला सुद्धा दुखापत झालेली आहे। त्यानंतर नागरिकांच्या मदतीने या 4 चाकी गाडी चालकाला पकडण्यात आले। या घटनेत त्या ट्रॅफिक पोलीस अधिकाऱ्यांच्या पायाला दुखापत झालेली आहे। आरोपींना अटक करून समोरचा तपास सुरू आहे। काल सक्करदरा चौक येथे सुमारे 5:15 ते 5:30च्या दरम्यान ट्रॅफिक डिव्हिजनचे SC अमोल या ठिकाणी ट्रॅफिक कंट्रोलसाठी सक्करदरा चौकातल्या पॉईंटवरती असताना त्यांना एक काळ्या रंगाची विंटो गाडी समोरून येताना दिसली। त्यांनी ती काळी काच असल्यामुळे त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, तर त्यावेळेस गाडीच्या चालकाने थोडी गाडी स्लो केली म्हणून ती समोर गेले असता अचानक गाडी रेस करून त्यांना उडवून पळून जाण्याच्या येत असताना त्यांना उडवलं, ठोकर मारली। त्यावेळेस ते बॉनेटवर पडले आणि बॉनेटवरती असताना गाडी चालवत तो चालकाने सुमारे 150 मीटर पुढे गाडी नेल्यानंतर पुढे त्याला चालक तो जाऊ शकला नाही पळून पुढं। त्यानंतर पब्लिकच्या मदतीने त्या ठिकाणी त्याला ती गाडी थांबवण्यात आली आणि पब्लिकच्या मदतीने त्याला ताब्यात घेण्यात आलं आणि त्या दरम्यान सक्करदरा पोलीस अधिकाऱ्यांनी स्टाफ पोहोचले आणि त्यांनी स्टाफच्या मार्फतीने ताब्यात घेण्यात आले आणि हवालदारांना सरकारी कामात अडथळा आणला तसं त्यानं जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला म्हणून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे। यामध्ये जो चालक गाडी चालवत होता तो आकाश चव्हाण म्हणून आहे, त्याच्यावरती या अगोदर एक गुन्हा दाखल आहे आणि तो त्या गुन्ह्यात सध्या जामिनावर आहे। त्याच्याबरोबर तिची एक महिला गर्लफ्रेंड बरोबर होती असं तो सांगतोय, तर त्या अनुषंगाने आपण तपास करत आहोत गुन्ह्याचा आणि जर तिचाही रोल निष्पन्न झाला तर आपण तिलाही या गुन्ह्यात अटक करत आहोत।